मालवण तडका. सर्वात अगोदर मी सगळ्यांना थँक्स म्हणणार आहे की आमचे 1000 सबस्क्रायबर पूर्ण झालेत त्याबद्दल. आणि म्हणूनच आज मी एक गोड रेसिपी घेऊन आली, ते म्हणजे दुधी हलवा. चला आपण साहित्य बघूया. दुधी हलवा बनवण्यासाठी मी इथे हा मीडियम साईजचा दुधी घेतलाय आणि हे दूध आहे हे अर्धा लिटर आहे आणि हे फुल क्रीम मिल्क आहे. हे मी गोकुळचं घेतलंय. ही मी पाऊण कप साखर घेतली आहे. ही वेलची जायफळ पावडर आहे आणि हे 1 टेबलस्पून तूप घेतलंय मी. हे काजू आणि बदाम आहे, तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट तुम्ही घेऊ शकता. हे बदाम मी भिजत घालून त्याची साल काढून कापून घेतलेत. हे सजावटीसाठी बदामाचे काप आहेत. आणि हा मी खायचा रंग घेतलाय. हा ऑर्गॅनिक कलर आहे, झाडांच्या पानांपासून बनवलेला. हा ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही घेऊ शकता, नाहीतर नाही वापरला तरी चालेल. कारण नॉर्मली आपण जो घरी हलवा बनवतो त्याला बाहेरच्या सारखा हिरवा रंग येत नाही. जर तुम्हाला तसं पाहिजे असेल तर मग तुम्ही हा रंग टाकू शकता. हे दूध मी तापून घेतले आणि आता मी दुधी किसून घेणार आहे. ह्या दुधीचे मी 3 भाग केले, याचा देठ वेगळा कापला आणि आता वरतून सोलून घेणार आहे. त्याची साल काढून घ्यायची आहे आणि जो मधला पार्ट सोडून बाकीचा जो साईडचा भाग आहे तो आपण किसून घेणार आहे किसणीने. आता हा मी सोलून घेतलंय दुधी आणि हा मीडियम जाळीवरती किसून घेणार आहे. शक्यतो आपण दुधी टेस्ट करून घ्यायचा, जर दुधी कडू असेल तर वापरायचा नाहीये. आता मी किसून घेणार आहे. मी वरचा भाग किसून घेतला. आता हा मधला भाग बाकी आहे. हा जो सॉफ्ट बियांचा भाग आहे तो आपण किसायला घेणार नाहीये. बाकी हा वरचा पार्ट आपण किसून घेतलाय. आम्ही सर्व दुधी किसून घेतलंय. इथे मी गॅसवरती पॅन गरम करत ठेवलाय. आता मी त्याच्यामध्ये हे तूप घालून घेते आणि आता हा दुधीचा कीस घालून घेणार आहे आणि तुपामध्ये परतून घेणार आहे. दुधीचा कीस जास्त वेळ किसून ठेवायचा नाहीये, कारण की अदरवाईज तो काळा पडतो. आता हे मी छान असं परतून घेणार आहे तुपामध्ये. हा कीस मी असा 2-3 मिनिटं छान परतून घेतलाय मीडियम गॅसवरती तुपामध्ये. आणि आता मी याच्यामध्ये साखर घालून घेणार आहे आणि दूध घालून घेणार आहे. तर दुधामध्ये शिजायला द्यायचे. गॅस मोठा केला तर ते ओव्हरफ्लो होऊ शकतो. मीडियम गॅसवरतीच हे असंच आटायला देणार आहे. जे दुधीचा कीस त्याच्यामध्ये छान शिजला जाईल आणि दूध आटून मावा तयार होईल. आपण वेगळा मावा वापरणार नाही ह्याच्यामध्ये. हे दूध घट्ट होऊन त्याचा मावा तयार होणार आहे. आपला हलवा शिजतोय. आता त्याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट पण घालून घेणार आहे, म्हणजे ते चांगले शिजले जातील हलव्याबरोबर आणि मऊ होतील. आपला हलवा आता घट्ट होत आलाय. घट्ट होत आल्यावर थोडं ढवळायला लागणार आहे, नाहीतर हा बॉटमला चिकटेल. आता मी त्यात वेलची जायफळ पावडर घालून घेते आणि असं घट्ट व्हायला देणार आहे. आता आपला हलवा असा बऱ्यापैकी घट्ट होत आलाय. आता मी त्याच्यामध्ये खाण्याचा रंग टाकून घेते. काही थेंब 4-5 थेंब टाकणार आहे मी हिरवा रंगाचे आणि ढवळून घेणार आहे. आपला दुधी हलवा आता बऱ्यापैकी घट्ट झालाय. दिसायला खूप छान दिसतोय आणि सुगंध खूप छान पसरला याचा. आता हा मी बाउलमध्ये काढून घेणार आहे आणि तसंच गार व्हायला ठेवणार आहे.
आपला दुधी हलवा इथे रेडी झालाय. तो मी बाउलमध्ये काढून घेतले आणि त्याच्यावरती आता मी हे बदामाचे काप पसरवून घेणार आहे. हलव्याचा सुगंध खूप छान पसरलाय. त्याच्यावरती मी हे काप पसरवून घेतलेत. आपला दुधी हलवा खाण्यासाठी रेडी आहे. नॉर्मली आपण बाहेरून मावा आणला आणि बनवलं तर माव्याची क्वालिटी जर चांगली नसेल तर हलवा चांगला नाही बनत. त्याच्यामुळे हा फक्त दुधामध्ये आपण बनवू शकतो. एकदम इझी आहे, नक्की ट्राय करा. ही दुधी हलव्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही नक्की करून बघा. एकदम इझी रेसिपी आहे आणि दुधी या हेल्थसाठी खूप चांगला असतो. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.